महाराष्ट्रातील कोकण विभाग जिल्हे आणि तालुके। मित्रांनो, आपल्याला हा व्हिडिओ उपयुक्त वाटल्यास हा व्हिडिओ आपल्या मित्राशी शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राइब करा। कोकण विभागातील जिल्हे आणि तालुके। महाराष्ट्राच्या प्रशासकीय विभागापैकी कोकण हा एक प्रशासकीय विभाग आहे। कोकण विभागातील एकूण 7 जिल्हे व 7 जिल्ह्यातील तालुके यांची नकाशासह माहिती। महाराष्ट्रातील कोकण विभागातील जिल्हे: मुंबई उपनगर, ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग। मुंबई जिल्हा: मुंबई शहर, मुंबई उपनगर जिल्ह्यातील तालुके: कुर्ला, बोरिवली, अंधेरी। ठाणे जिल्ह्यातील तालुके: ठाणे शहर, कल्याण, अंबरनाथ, भिवंडी, शहापूर, मुरबाड, उल्हासनगर। पालघर जिल्ह्यातील तालुके: पालघर, वसई, वाडा, जव्हार, मोखाडा, डहाणू, तलासरी, विक्रमगड। रायगड जिल्ह्यातील तालुके: अलिबाग, पनवेल, पेन, कर्जत, खालापूर, उरण, सुधागड, मानगाव, रोहा, मुरुड, म्हसळा, महाड, पोलादपूर, तळा, श्रीवर्धन। रत्नागिरी जिल्ह्यातील तालुके: रत्नागिरी, राजापूर, संगमेश्वर, चिपळूण, गुहागर, लांजा, दापोली, खेड, मंडणगड। सिंधुदुर्ग जिल्ह्यातील तालुके: सावंतवाडी, कणकवली, कुडाळ, देवगड, दोडामार्ग, मालवण, वेंगुर्ला, वैभववाडी।